काय तर अमेरिकेत हॅलोवीन हा सेलिब्रेट केला जातो नेहमी ऑक्टोबर 31ला. आता ऑक्टोबर 31ला हॅलोवीन येणार आहे आणि ऑलमोस्ट हा सण आपल्या नवरात्रीसारखा असतो. जसं आता नवरात्रीचा टाईम इंडियात येतो ना, त्याच टाईमाला हॅलोवीनचा टाईम अमेरिकेत असतो. म्हणजे आसपास असतात. पहिले नवरात्री होते इंडियामध्ये आणि त्यानंतर हॅलोवीनचा टाईम येतो अमेरिकेत. असं माझं ऑब्झर्वेशन आहे, ते मी सांगते. आणि ऑलमोस्ट आपण नवरात्रीमध्ये जसं बोलतो ना की भूत सगळीकडे फिरतायत, देव झोपतात त्या टायमाला, त्याचप्रमाणे अमेरिकेत सुद्धा हॅलोवीनच्या टायमाला सगळेजण आपल्या घराच्या बाहेर भूताचं डेकोरेशन करतात. जास्तीत जास्त स्केरी डेकोरेशन करायचा प्रयत्न करतात. सगळे मुलं तसे कॉस्ट्यूम घालतात वेगवेगळे. आणि 31 ऑक्टोबरला ज्या दिवशी मेन हॅलोवीन आहे त्या दिवशी सगळे लहान लहान मुलं छोटे छोटे हॅलोवीन्सच्या बास्केट घेऊन पूर्ण सगळ्यांच्या घरांमध्ये जातील आणि चॉकलेट्स कलेक्ट करून आणतील. सो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही अनबॉक्सिंग केलं आमच्या डेकोरेशनचं आणि ते कसं दिसणार आहे ते दाखवणार आहे. Hi guys, welcome back to our channel again. And today we have a special guest again. It's Clara. Yay! So we are making today Halloween video. Actually not a Halloween video. Halloweenचा अनबॉक्सिंग व्हिडिओ करणार आहे डेकोरेशनचा. सो तुम्ही आम्हाला जॉईन करा आणि आता लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. I'm so excited. We're gonna make something cool and spooky. Yes. We'll have these decorations. This one is a ghost holding a spooky sign. It's a cute banner. And this one is a spider web with a little spider right there at the middle, below it. Yep. A really cute smile. If you really want to hug it, stop by our house. Plug this in, and then it will just blow, and then it's gonna. You guys see us outside when we do this. Yep. It's gonna be fantastic. We're gonna do everything right. We're gonna do this. We're gonna do that. That one we're doing first. So, Yeah. Because it's the cutest one ever. You just want to hug it like this. Like it's your best friend, like me and Claire. दोघीचा दिवसभर असं चालू असतो. अँड देन वी हॅव अ डेकोरेशन दिस. आमच्याकडे हे डेकोरेशन हे स्पायडर आहे. स्पायडरचं मस्त आणि लाइटिंग लागणार आहे. अंधार झाल्यानंतर खूप छान दिसणार आहे हे. ऑफकोर्स क्लेराला मी काय बोलते ते एवढं जास्त समजत नसेल, पण तिला आयडिया आली आहे की आम्ही कशाबद्दल व्हिडिओ बनवतोय. राईट क्लेरा? बघितलं तू म्हणते. सो याला मस्त लाइटिंग्स असणार आहे आणि लेट्स सी कसं दिसेल आता. सो हे स्पूकीवालं आम्हाला 1688ला भेटलेलं आहे आणि हे स्पायडरवालं असं दिसणार आहे. हे $7.98 म्हणजे ऑलमोस्ट $8चं भेटलं आणि असं दिसणार आहे ॲट द एंड. सो हे रात्री कसं असणार हे बघायला खूप एक्साइटमेंट असणार आहे आणि मी आमच्या पूर्ण कम्युनिटीचा सुद्धा व्हिडिओ करणार आहे. दिवसा कसं दिसते आणि अंधार झाल्यानंतर कसं दिसणार आहे ते सुद्धा मी टाकणार आहे व्हिडिओमध्ये. Make sure you see us. I'm gonna be a scary guy. And I'm gonna be a sucker that fights and stabs you. And I will be a princess. So let's see you on Halloween. Bye bye. And make sure to like, share, and subscribe. Bye. Let's go, guys.
स्पायडर, त्यानंतर हे परत एक स्पूकी व्हाईट आत्मा जी घरावरती फिरणार असतात आणि हे पंपकिन. हे असे अजून डेकोरेशन आहे ते आता लावायचे. मी अमायराला नेहमी भूत बनवत असते, त्यामुळे तिने मला वॉर्न केले की मी ह्या टायमाला भूत नाही बनणार आहे, काहीतरी वेगळं बनणार आहे. सो तिला आम्ही प्रिन्सेस बनवणार आहे. तिचा ड्रेस, कॉस्ट्यूम सगळं आणलं गेलेलं आहे. सो हॅलोवीनचा दिवस खूप एक्साइटेड असणार आहे. सो छान सगळेजण मुलं आहेत ना, अक्षरशः 2-2, 3-3 बकेट्स भरून चॉकलेट्स घरी घेऊन येतात. म्हणजे प्रत्येक जणांच्या इथे जाऊन त्यांचं डेकोरेशन समोर फोटो वगैरे काढतात, व्हिडिओ करतात आणि त्यांचे डोअर नॉक्स करतात. आणि मग प्रत्येकजण आपल्या आपल्या घरातून सगळे छान छान वेगवेगळ्या टाईपचे चॉकलेट्स घेऊन बाहेर येतं आणि त्या सगळ्या मुलांना देतात. त्यामुळे भरपूर चॉकलेट्ससुद्धा विकत घ्यावे लागतात आणि त्या चॉकलेट्सचे कवर वगैरे सगळं असं स्पूकी असतं, थोडंसं डरावणं, त्याच्यावरती पण घोस्ट वगैरे असं रॅप्स असं असतं. सो आता सगळा माहोल पूर्ण अमेरिकेत हॅलोवीनचा असणार आहे. पूर्ण भूतच भूत सगळीकडे फिरणार आहे अमेरिकेत सुद्धा. सो माझ्या ऑब्झर्वेशननुसार आपल्या इंडियात जसं नवरात्री सेलिब्रेट करतो आपण, तसंच हे इथे हॅलोवीन सेलिब्रेट करतो. सो आता आमच्या घरात ॲज पर अमेरिका हॅलोवीन सेलिब्रेट होणार आहे आणि आपला ॲज पर इंडिया आपलं नवरात्री आणि दिवाळी असे फेस्टिवल्स सेलिब्रेट करणार आहे. सो अशा सगळ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till that time, bye bye.